आज मोदी सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. या मंत्रिमंडळ विस्तारात महाराष्ट्रातून नारायण राणे, कपिल पाटील, डॉक्टर भारती पवार, डॉक्टर भागवत कराड यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. डॉक्टर भारती पवार महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दिंडोरी मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी आरक्षित मतदारसंघ आहे. डॉक्टर भारती पवार पेशानं वकील आहेत. त्या MBBS डॉक्टर आहेत. त्यांनी राष्ट्रवादीतून 2019 भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्या 2019 आदिवासी बहुल दिंडोरी मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकल्यात. आज पवार यांनी केंद्रीय मंत्रीपदाची शपथ घेतली. के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी. मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण रखूंगी. वंजारी समाजातून आलेले डॉक्टर भागवत कराड हे राज्यसभेचे खासदार आहेत. डॉक्टर भागवत कराड हे औरंगाबादचे महापौर देखील राहिलेले आहेत. दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना राजकारणात आणलं. पेशाने डॉक्टर असलेले भागवत कराड आणि मुंडे परिवाराचे संबंध चांगले राहिलेत. आज कराड यांनी केंद्रीय मंत्रीपदाची शपथ घेतली. पक्षपात, अनुराग या देश के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा. कपिल पाटील हे महाराष्ट्रातून भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. कपिल पाटील यांची दुसरी टर्म आहे. कपिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून 2014 भाजपमध्ये प्रवेश केला होता. ते भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. आज पाटील यांनी केंद्रीय मंत्रीपदाची शपथ घेतली आहे. सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा. नारायण राणे यांचा प्रवास शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असा राहिलाय. नारायण राणे यांनी काँग्रेसमधून 2019 भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी 2005 शिवसेनेला रामराम करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आज राणे यांनी केंद्रीय मंत्रीपदाची शपथ घेतली. नारायण तातू राणे, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा. मैं